NK ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, गेली 10 वर्ष मी अर्थशास्त्र या विषयाचं 11वी आणि 12वीचा अभ्यासक्रम शिकवत आहे आणि ह्या 10-12 वर्षाच्या प्रवासामध्ये काही गोष्टी नक्की समजलेल्या आहेत। जसं कुठल्या प्रकरणाचा अभ्यास केला पाहिजे, कुठल्या प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे, कोणत्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये उत्तर लिहिताना होतो। म्हणून गेली 2 वर्षापासून आपण ऑनलाईनच्या माध्यमातून या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो। बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी समजत असतील, लक्षात आल्या असतील आणि त्यांनी आपल्या परीक्षेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी वापरल्याही असतील। त्याचा फायदा नक्कीच या विद्यार्थ्यांना झालाय आणि त्या माध्यमातून आपली जवळपास 53,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले। या सगळ्या गोष्टी होण्यापाठीमागचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला दिली जाणारी इन्फॉर्मेशन, तुम्हाला दिली जाणारी माहिती। मित्रांनो, ह्या काही दिवसांमध्ये पुन्हा दर वर्षासारखे कमेंट यायला सुरुवात झालेली आहे। इयत्ता 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आम्हाला सांगावेत, जेणेकरून आम्ही त्याचा अभ्यास आत्तापासून सुरू केला तर नक्की आम्हाला चांगले मार्क मिळतील। म्हणून मित्रांनो, या वर्षीच्या 12वीच्या बोर्डासाठी अर्थशास्त्र विषयाचं कोणत्या प्रकरणांच्या कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपण केला पाहिजे याची देखील माहिती अभ्यासणे गरजेचे आहे आणि ही माहिती आपण आत्ता बसून अभ्यासाला सुरुवात करणार आहोत। त्याच्या संदर्भातले व्हिडिओ आय थिंक मला वाटतं की आठवड्यामध्ये एक व्हिडिओ जरी आपण एका प्रकरणावरती बनवला तरी 1 महिनाभरामध्ये आपल्याला सर्व प्रकरणांच्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती समजेल। हे प्रश्न कसे, कुठं, कोणते विचारले जातात आणि त्यामधले इम्पॉर्टंट कोणते आहेत हे आपण पाहण्याचा प्रयत्न करणार। पाठीमागच्या 10 वर्षांचा एक्सपिरियन्स आणि त्याचा अनुभव विचारात घेऊन नक्की ह्या गोष्टी आपल्याला आज सांगता येऊ शकतात की कोणती प्रकरणं आपण करणं गरजेचं आहे, कोणते प्रश्न करणं गरजेचं आहे। आणि विद्यार्थ्यांनी देखील हे व्हिडिओ पाहून फक्त प्रश्न पाहून उपयोग नाही, प्रश्न समजून उपयोग नाही, त्या प्रश्नाचं डिटेलमध्ये अनालिसिस करून हा प्रश्न कुठं विचारला गेला आहे, त्यावेळेस कोणतं उत्तर लिहिलं पाहिजे, किती उत्तर लिहिलं पाहिजे, कसं उत्तर लिहिलं पाहिजे याचीही माहिती आपण समजून घेतली पाहिजे आणि ती व्यवस्थित परीक्षेमध्ये त्या प्रश्नाच्या उत्तरात लिहिली पाहिजे। यासाठी प्रश्न फक्त सांगून उपयोग होणार नाहीये, तुम्हाला त्या प्रश्नाचं डिटेल एक्सप्लेन करता येणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे। म्हणजे तो उत्तराचा एक पार्ट व्यवस्थित लिहिता येणं देखील गरजेचं आहे। मित्रांनो, आता बसून जर तुम्ही तुमच्या प्रश्नांची तयारी केली तर परीक्षेमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर असं डोळ्यासमोर एक पेज त्याचं उत्तराचं दिसलं पाहिजे। फक्त ते पेज डोळ्यासमोर आणून ते कॉपी करणं इथपर्यंतची अभ्यासाची तयारी आपली झाली पाहिजे आणि हीच तयारी करता यावी म्हणून आपण 12वीच्या संदर्भातले इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहायला सुरुवात करणार। मित्रांनो, सुरुवात करूयात आपण इकॉनॉमिक्स या सब्जेक्टपासून। नंतर इतर विषयांच्या संदर्भात देखील थोडासा अभ्यास मला करावा लागेल, कारण त्या विषयांचे मी अध्यापन करत नाही। तरी देखील मी त्या विषयांचा अभ्यास करून त्यामधले कुठले इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत हे देखील आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहे। मित्रांनो, नक्की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतील आणि ह्या व्हिडिओमध्ये आणखी कुठल्या प्रकारचे घटक आपल्याला आवश्यक आहेत याची देखील कमेंटमध्ये जरूर माहिती विचारावी, जेणेकरून आपल्याला पुढचे व्हिडिओ बनवताना त्याची मदत होते आणि त्या प्रकारचे तुम्हाला कुठल्या शंका आहेत ह्या जर मला समजल्या तर त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत वेगळे विषय, वेगळे घटक आणि त्याचं सोल्युशन घेऊन व्हिडिओ बनवता येतात। मित्रांनो, चला तर मग नेक्स्ट व्हिडिओपासून आपण सुरुवात करूयात 12वीच्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या संदर्भातल्या व्हिडिओला।